मध्यंतरी आपण इहवादी आत्मविद्या असू शकते हे पाहिलं होतं. इहवादी आत्मविद्या असू शकते म्हणल्यावरती तिचे काही मार्गही असणार आणि हे बरोबर आहे. साधारणतः भक्ती मार्ग, योग मार्ग, कर्म मार्ग, ज्ञान मार्ग असे मार्ग परंपरेने सांगितलेले आहेत. परंतु त्यांच्यात न जाता आपल्या नेहमीच्या जीवनात आपण कशा प्रकारची ॲटिट्यूड घेतली पाहिजे याच्या काही गोष्टी जर आपण लक्षात घेतल्या तर हे एवढेच मार्ग नाही आहेत, तर आणखीनही मार्ग आहेत असं आपल्याला आढळून येतं. आपल्याला ज्याला चित्तशुद्धी म्हणतात ती करण्यासाठी विनोदा इतकं काहीही वरदान नाही. याचं कारण आहे, आपल्याला म्हणजे मनुष्याला जगात विसंगती नसल्या पाहिजेत आणि स्वतःत विसंगती नसल्या पाहिजेत अशी एक आस असते आणि ती चांगलीच गोष्ट आहे. परंतु वस्तुस्थिती अशी असते की जगात विसंगती आहेत, स्वतःतही विसंगती आहेत आणि या विसंगतींचं ओझं घेऊन माणूस जगत असतो आणि त्या ओझ्यामुळे तो सतत वाकलेला असतो आणि या विसंगती आपण दाबून ठेवलेल्या असतात, त्यामुळे त्या कळत नाही, पण त्याचं एक सतत ओझं असतं. विनोद नेमकं काय करतो तर एक कृत्रिम विसंगती निर्माण करतो, अतिविसंगती, आणि ती कृत्रिम आणि अति असल्यामुळे ती खरी नाहीये हे त्याच्यात इंडिकेट झालेलं असतं आणि ती विसंगती मोठी येते आणि त्या विसंगतीचा धक्का आपल्याला बसतो, परंतु ते सिरियसली घ्यायचं नाहीये हे त्यातनंच कळत असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला मोठा आनंद होतो. म्हणजे हसू काय येतं याचं कारण आपल्या डोक्यावरचं सुसंगत राहण्याचं ओझं उतरतं आणि त्याच्यामुळे विनोद हा अतिशय महत्वाचा मार्ग आहे. सेन्स ऑफ ह्युमर हा नेहमी तुम्ही बघाल की जास्त हेल्दी माणसं किंवा जास्त सत्प्रवृत्त माणसं यांना सेन्स ऑफ ह्युमर चांगला असतो. त्याच्यामुळे विनोद हा मार्ग आहे असं त्याच्याकडे बघायला पाहिजे. काहीस हे मी जे सांगतोय ते मला जास्त लागू असणार आहे. शेवटी व्यक्ती तितक्या प्रकृती आणि शेवटी प्रत्येक व्यक्तीला काय जास्त सूट होईल हे बघायलाच लागेल. हे मी जनरल सांगू शकणार नाही, पण मी माझ्यावरून जे सांगू शकतो त्याच्यामध्ये संगीत हा एक फार मोठा स्रोत आहे. संगीताचा सुरेलपणा जो असतो त्याच्यामुळे जसं हवं तसं असा एक सेन्स येतो आणि शेवटी सौंदर्य म्हणजे काय की ते जसं आहे ना ते तसंच हवं होतं असं वाटण्यात सौंदर्य असतं. त्याच्यामुळे संगीतामुळे जसं हवं तसं हा सेन्स येतोच त्याच्या सुरेलपणामुळे आणि त्याच्या तालामुळे एक क्रीडा चालू असते आणि त्या क्रीडेत अपेक्षाभंग, अपेक्षापूर्ती अशी क्रीडा चालू असते आणि तो विहार चालू असतो आणि या विहाराला तसा सामाजिक आशय काही नसतो आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आपल्या मनातले नेहमीचे संघर्ष त्यात येत नाही, परंतु आपण सक्रिय आनंदात आणि क्रीडेमध्ये जातो आणि ह्यामुळे सुद्धा संगीत हे सुद्धा एक थेरपी आहे किंवा तो एक आत्मविद्येच्या दिशेने नेणारा घटक आहे हे बघा म्हणायला पाहिजे. ध्यानाच्या पद्धती खूप लोक सांगतात, पण ध्यानाच्याही बाबतीमध्ये एक काळजी घेणं फार आवश्यक आहे. त्याच्यात निष्क्रिय बनायचं असतं आणि आपल्याला निष्क्रिय बनलं की कंटाळा येणार ही प्रचंड भीती असते. म्हणजे आपल्या बऱ्याच गोष्टी जर आपण नीट निरखून पाहिल्या तर आपण बरेच उपद्व्याप सुरू करतो ते कंटाळ्याच्या भीतीपासून. डिस्ट्रॅक्शन हवं असतं म्हणून आपण करत असतो. मग ह्याच्यावर उपाय काय आहे तर ज्या वेळेला आपण आपल्या जीवनातल्या चांगल्या प्रसंगामुळे, आनंदाच्या बातमीमुळे किंवा काही आपल्या मनासारखं घडल्यामुळे ज्या वेळेला आपण मुळात मस्त मूडमध्ये असतो, आनंदाच्या मूडमध्ये असतो, तेव्हा आपण ओव्हर ऍक्टिव्ह होतो स्वाभाविकपणे. पण तेव्हा मुद्दाम तो ओव्हर ऍक्टिव्हपणा काही मिनिटांसाठी आवरून तेव्हा निष्क्रिय राहायचं आणि
ध्यान पद्धती जे काय सांगतात लोक, ती आपण चांगल्या मूडमध्ये असताना वापरायची. म्हणजे त्याचा फायदा असा होतो की आपण निष्क्रिय असतानाही आनंदात असू शकतो. ह्याचे संस्कार आपल्यावर होत राहतात आणि ध्यान जमतही जास्त. त्याच्यामुळे तुम्ही भयंकर उद्विग्न असाल, वैतागलेले असाल, तर अशा वेळेला ध्यान करायला जाणं हे अवघड जातं. परंतु नाहीतरी मी छान मूडमध्ये आहे ना, तर मी आता चेकाळत न बसता मी निष्क्रियता अनुभवतो. आणि निवांतता काय असते, अन्न खाणं हे बेसिक सुखद असतंच, तसं श्वास घेणं हे सुद्धा बेसिक सुखद असतं. आपण जीव आहोत त्या अर्थी, पण त्याला आपला रेफरन्स सेट झालेला असतो. त्यामुळे निवांत श्वास घेतोय याच्यामध्येही एक छानपणा आहे, हे आपण विसरून गेलेलो असतो. ध्यानामध्ये त्या श्वासाचा तो अनुभव आपल्याला मिळू शकतो आणि आपण मनाची क्रियाशीलता कमी ठेवू शकतो. पण हे आपल्याला परवडतं कधी, चांगला मूड असताना परवडतं. याच्या उलट आपण कंटाळलेला असतो त्यावेळेला डिस्ट्रॅक्शनच पाहिजे. लोक चाळा म्हणतील, काही म्हणतील, ते फार अर्थपूर्ण असेल असं नाही, पण डिस्ट्रॅक्शन लागतं. आणि कंटाळा आलेला असताना कंटाळा सहन करता आला पाहिजे अशा प्रकारची काही निर्धार करायची जरूर नाही. त्याला डिस्ट्रॅक्शन लागतं आणि मग ते डिस्ट्रॅक्शन कशातूनही मिळवता येतं. आणि आपल्या कित्येक चांगल्या ऍक्टिव्हिटी किंवा ज्या पर्पजफुल आहेत, अर्थपूर्ण आहेत, अशा ऍक्टिव्हिटी सुद्धा अनेकदा आपण त्या धारेला लागतो, ते डिस्ट्रॅक्शन म्हणून लागतो. हे काहीतरी इंटरेस्टिंग आहे म्हणून लागतो आणि मग त्यात अर्थही येतो. पण स्वतःशी हे कबूल केलं पाहिजे की हो, मला डिस्ट्रॅक्शन लागतं, मला कंटाळा येतो आणि मला कंटाळा घालवण्यासाठी काहीतरी करावं लागतं, हे स्वतःशी कबूल केलं पाहिजे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये स्वतःशी कबूल करणं हे फार महत्वाचं आहे. आपली ज्याला कोणतीही झालेली असते, म्हणजे ट्रॅफिक जॅम मध्ये अडकलोय समजा, तर आपल्याला त्यावेळेला काहीच करता येण्यासारखं नसतं, पण काहीतरी केलं पाहिजे असा आपला स्वभाव आहे आणि करता तर काही येत नाहीये. तर अशा वेळेला टाइमपास मोड मध्ये जाणं, म्हणजे त्या ट्रॅफिक जॅम कडे सगळं लक्ष न केंद्रित करता जेवढं सरकतोय तेवढं पुढे सरकूया आणि आपण एरवी टाइमपास म्हणून मनात गुणगुणत असू, काय स्वप्नरंजन करत असू, काय जे काय मनात आपण टाइमपास म्हणून आणू शकत असू, त्या टाइमपास मोड मध्ये जायचं. म्हणजे कोंडी असताना चडफडाट होऊ द्यायचा नाही. नाहीतरी कोंडीच आहे ना, तर टाइमपास मोड मध्ये जायचं. हे कोंडी असतानाची गोष्ट झाली. तशीच एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे की जी आश्चर्य वाटेल तुम्हाला, की ती आत्मिक विकासाला आवश्यक आहे. ती म्हणजे स्वतःला क्षमा करता येणं. क्षमा ही फार मोठी गोष्ट आहे. न्याय हा कर्तव्य बुद्धीने करायचा असतो, सुडासाठी करायचा नसतो. म्हणजे मुळात क्षमा पाहिजे आणि मग न्यायाचा भाग येतो. पण दुसऱ्याला क्षमा करणं ही पुढची गोष्ट राहिली. आधी स्वतःला क्षमा करायला शिकलं पाहिजे. आता पटकन काय वाटतं की आपण स्वतःला क्षमा करायला लागलो तर आपण हा पलायनवाद करतोय आणि आपल्या ज्या काय वाईट सवय आहेत त्यांचं समर्थन करतोय. तर स्वतःला क्षमा या गोष्टीचा असा दुरुपयोग होऊ शकतो, पण जगात दुरुपयोग कशाचाही होऊ शकतो. त्यामुळे स्वतःला क्षमेचाही होऊ शकतो, पण स्वतःला क्षमा करण्यामुळे जे रिलॅक्सेशन येतं आणि त्यामुळे नंतर आपण जितके ताजेतवाने होऊन जीवनाला सामोरं जातो तितकं स्वतःला क्षमा न करता जात नाही. कारण स्वतःला क्षमा न करणं म्हणजे काय, तर कुरतडत राहणं, तडफडत राहणं, स्वतःला शाप देत राहणं. त्रास करून घेतला म्हणजे सुधारतो, ही एक अतिशय मोठी गैरसमजूत आहे. त्रास करून घेतलेले फक्त त्रास होतो, कारण सुधारण्याचा क्षण तेव्हा नसतोच. आपण ज्याचा पश्चाताप होतोय तो जो मोह आपल्याला पडला, त्या मोहाच्या क्षणी आपण सावध, जागृत आणि ऊर्जावान असलो पाहिजे, ताजेतवाने असलो पाहिजे, तर आपण मोहावर मात करू शकू. आणि त्याच्यामुळे स्वतःला क्षमा करायची, पण त्यामुळे त्राग्यात जाणारी ऊर्जा जी वाचवलेली आहे ती मोहाच्या क्षणाला जागृत राहण्यासाठी आणि त्या वेळेला मोह आवरण्यासाठी ती वापरायची. असा हा स्वतःला क्षमा हा
कन्सेप्ट आहे. दुसरा एक भाग असा आहे की कधीही आपलं कसं चाललंय याच्या दुसऱ्याशी तुलना करून कधीही ठरवायचं नाही. दिलासा मिळवायचा नाही. जगात किती वाईट चाललंय त्या मानाने आपलं बरं आहे असा दिलासा मिळवायचा नाही. कारण एकदा तुलना करून दिलासा मिळवायला लागलो ना की आपण मत्सराच्याही वाटेला लागतो. कारण आपण तुलनेने ठरवतो. मी कसा आहे, माझं बरं चाललंय की नाही हे मी तुलनेने ठरवतो, तिथेच माझं हुकलेलं असतं. कारण मी फक्त माझ्यासारखाच असू शकतो. माझा विकसित होण्याचा क्रम फक्त माझ्यासारखाच असू शकतो. आपण कुणाही सारखे होऊ शकत नाही. आपण स्वतःसारखेच झालं पाहिजे. आणि ह्याच्यामुळे तुलना आणि तुलनेतनं मिळणारं सुख हे ऍब्सोल्युटली टाळलं पाहिजे. कारण ते मत्सर द्वेष याकडे नेणार आहे. त्यामुळे तुलना असता कामा नये. तसंच आपल्याला कार्य करत असताना अचिव्हमेंट ओरिएंटेशन असलं पाहिजे की हे झालंच पाहिजे, करणारच, हे योग्य आहे. पण सगळ्याच आयुष्याकडे अचिव्हमेंट म्हणून बघू नये. अचीव्ह करण्याची गोष्ट नाहीये ती आनंद घेण्याची गोष्ट आहे. त्याच्यात अचिव्हमेंट कराव्या लागतात, पण ती अचीव्ह करण्याची गोष्ट नाहीये. आणि माझ्या एकूण आयुष्याला मार्क द्यायला मी कशाला बसलोय, आणि मी कशात पहिला येणार आहे, आणि मी संपल्यावर तिथे कोणाला सुख मिळणार आहे. त्याच्यामुळे एकूण आयुष्याला मार्क देणं आणि माझं किती सार्थक झालं हे काहीतरी मी मोजायला बसलोय अशा प्रकारचं अचिव्हमेंट ओरिएंटेशन सोडून दिलं पाहिजे. अचिव्हमेंट ओरिएंटेशन हे कार्यामध्ये पाहिजे, पण जगण्याविषयी नाही. कारण एक नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे, जीवनाला अर्थ नसतो, जीवनात अर्थ असतात. जीवनाच्या प्रक्रियेत आपण अर्थ निर्माण करतो. जीवनाला तसा काही अर्थ नाहीये, ती नैसर्गिक घटना आहे, घडली म्हणून घडली. त्यामुळे जीवनाला अर्थ नाहीये, जीवनात तो अर्थ आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला अनेकदा असं वाटतं की आपण जे काय करतोय त्याची काय असा परिणाम होणार आहे, दर्या में खसखस, हे खरंही आहे किंवा कोणाचा होईलही परिणाम आपल्याला माहित नाही. पण माझं असं म्हणणं आहे, दर्याला फरक पडतो की नाही हा मुद्दा नसून खसखशीला फरक पडतो हा मुद्दा आहे. मला दर्यात जायची ओढ आहे आणि दॅट्स ऑल. म्हणजे मला जे करायचंय ते मी करतोय. त्यामुळे खसखशीच्या दृष्टीने बघा, दर्याच्या दृष्टीने बघू नका. असं म्हणल्यावर आपल्याला आपली कार्य दर्या में खसखस अशी वाटेनाशी होतात आणि आपल्याला स्वांत सुख घेत, म्हणजे जे करण्यात स्वतः आनंद आहे अशा गोष्टी करत करत कार्यही चांगलं करता येतं. तर असा सगळा हा जो अप्रोच आहे, विनोद असो, संगीत असो, कंटाळ्यावरचा उपाय असो, तुलना न करणं असो, रिलॅक्स होणं असो, अचिव्हमेंट ओरिएंटेशन सारखं न ठेवणं असो, ही जी काय दृष्टी आहे, ही दृष्टी जर जीवनामध्ये ठेवली तर त्याला इहवादी आत्मविद्या म्हणते. हेवादी आत्मविद्येचे व्यावहारिक पैलू हे आहे.